मुलांनो, तुम्हाला दुसऱ्या धड्यात शिकलेल्या संख्या नमुना आठवते का? ह्या पाठात बेरीज आणि वजाबाकी वापरून संख्या नमुन्याबद्दल अधिक जाणून घेऊ. आज पुन्हा राजू आणि बबलू उद्यानात फिरत आहेत. अरे, अचानक अंधार कसा काय झाला? हे एखाद्या जीवनच्या उडत्या तबकडी सारखे दिसत आहे का? अरे अरे अरे, या वेळी जीवने राजू आणि बबलू दोघांनाही त्यांच्या उडत्या तबकडीत खेचले. मागच्या वेळी तुम्ही माझ्या ताब्यातून सुटलात. आज मी तुम्हा दोघांना सोडणार नाही. माझ्या या तबकडीतून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. या तबकडीत 3 दरवाजे आहेत. प्रत्येक दारात 1 कोड आहे. जर तुम्ही 3 दरवाजाचा कोड योग्य रीत्या सोडवलात तरच आपण परत जाऊ शकाल. असे म्हणून तो जीव तेथून गायब झाला. राजू आणि बबलूने समोर एक दरवाजा पाहिला ज्यावर हा कोड लिहिला होता. राजूने बबलूला सांगितले की त्याने प्रथम जीवचे कोड सोडवले आहेत, पण ही संख्या खूप मोठी होती. बबलूने राजूला सांगितले की त्याने संख्यांना क्रमानुसार पाहिले पाहिजे. तर आता राजू आणि बबलूला काय करावे लागेल? त्यांना पहिल्या 2 संख्यांमधील अंतर जाणून घेण्यासाठी 250 मधून 200 वजा करावे लागतील. 250 मधून 200 वजा केले तर किती शिल्लक राहतात? 50. मग त्यांना 300 आणि 250 मधील अंतर सापडले. आणि ते देखील पुन्हा 50 आले. राजू आनंदाने नाचू लागला. मला नमुना सापडला, मला नमुना सापडला. मुलांनो, तुम्हालाही या क्रमांकाचा नमुना मिळाला का? होय, तुम्ही अगदी बरोबर ओळखले. येथे पुढील नंबर मिळवण्यासाठी प्रत्येक क्रमांकामध्ये 50 जोडावे लागतील. ह्या प्रकारे 300 नंतर संख्या मिळवण्यासाठी आपल्याला 300 मध्ये 50 जोडावे लागतील. अशा प्रकारे पुढील संख्या 350 होईल. आता 350 नंतर संख्या मिळवण्यासाठी 350 मध्ये 50 जोडावे लागतील. झाले 400. राजू आणि आपले उत्तर बरोबर आहे की नाही हे पाहण्यापूर्वी तुम्हाला अशाच दुसऱ्या नमुन्याचे उत्तर शोधता येईल का? प्रथम क्रमांक गहाळ आहे, तर आता आपण हे कसे करू शकतो? आपण दुसऱ्या संख्यापासून सुरुवात करू. आता तुम्ही हा नमुना ओळखू शकाल का? होय मुलांनो, तुम्ही हा नमुना अगदी बरोबर ओळखलात. येथे पुढील संख्या मिळवण्यासाठी आपल्याला प्रत्येक संख्येत 25 जोडावे लागतील. त्याच प्रकारे पहिली संख्या मिळवण्यासाठी आपल्याला दुसऱ्या संख्येमधून 25 वजा करावे लागतील. एकदा आपल्याला नमुना समजल्यानंतर आपण नमुना पूर्ण करण्यासाठी पुढील संख्या सहजपणे लिहू शकता. ह्या प्रकारे आपण नमुना पूर्ण करू शकतो. राजू आणि आपले उत्तर बरोबर होते की नाही ते पाहू. राजूने शोधलेल्या नमुना संख्या दरवाजात ठेवल्या आणि हे काय, दार उघडले. राजू आणि आपले उत्तर एकदम बरोबर होते. आता राजू आणि बबलूच्या समोर दुसरा दरवाजा आला. आपण पुढील व्हिडिओ मध्ये जीवचा पुढील कोड काय आहे ते पाहू. आपणास असे वाटते का की केवळ संख्या जोडून संख्येचे नमुने तयार केले जाऊ शकतात? जीवचा पुढील कोड फक्त संख्या जोडून तयार केला जाईल? मुलांनो, या धड्यात आपण संख्या नमुन्यांना बेरजेचा वापर करून सोडवले.